नमस्कार. संचिताज किचन चॅनलवर आपले स्वागत आहे. कोकणी स्पेशल ताकाची कढी कशी बनवायची? चला तर मग बघूया झटपट रेसिपी. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप चणा डाळ घाला. आले 1 टीस्पून, लसूण पाकळ्या 3 ते 4, 2 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, जिरे 1 टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, साखर अर्धा टीस्पून, ताक अर्धा लिटर घ्या व थोडेसे घालून मिश्रण मिक्सरवर बारीक करून घ्या. उन्हाळा असो वा हिवाळा, गरमागरम ताकाची कढी म्हणजे मनाला आणि पोटाला मिळणारा वेगळाच आनंद आणि त्याचा गरमागरम घेता येणारा स्वाद सारखं सर्व सुख नाही. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर प्लीज संचिताज किचन चॅनल सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व कोकणी स्पेशल ताकाची कढीची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून त्यावर एक टोप ठेवा व त्यामध्ये 2 टीस्पून तेल घाला. मग 1 टीस्पून मोहरी घाला. कढीपत्त्याची 3-4 पाने घाला. आता तयार वाटण घालून त्यात उरलेले ताक घाला आणि चांगले ढवळून घ्या. मग 2 कोकम घाला. आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घाला. कढीला कड आला की गॅस बंद करून मस्तपैकी गरमागरम सर्व करा. खाण्यासाठी तयार आहे ताकाची कढी. तुम्ही अशीच पिऊन खाऊ शकता किंवा रोजच्या जेवणामध्येही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी संचिताज किचन चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.